वाडा हा जो सार्वजनिक बांधकाम खात्याचा रस्ता आहे हा मृत्यूचा आणि अपघातांचा मोठा सापळा झालेला आहे। या ठिकाणी वारंवार अपघात होतात, अनेक मृत्यू होतात आणि सार्वजनिक बांधकाम खात्याला त्याचं काही देणं घेणं नाही। वारंवार आंदोलन आतापर्यंत 60-70 आंदोलनं झालेली आहेत। सार्वजनिक बांधकाम खातं त्याच्याकडे ढुंकूनही पाहायला तयार नाही अशी वस्तुस्थिती आहे। श्रमजीवी संघटनेनं महिन्यापूर्वी आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेला कार्यकारी अभियंत्यांनी त्यांना लेखी पत्र दिलं होतं की 25 जुलैच्या आत सर्व खड्डे भरले जातील आणि अपघात होणार नाहीत याची काळजी घेतली जाईल। त्यात आता काही 5-50 खड्डे वगळले तर कुठेही पेवर ब्लॉक टाकले गेले नाहीत। पेवर ब्लॉक टाकून रस्ता कसा दुरुस्त होणार हा संशोधनाचा विषय, परंतु ते देखील झालेलं नाही आणि त्यामुळे या ठिकाणी आपल्याला रस्ता शोधावा लागतो, सर्वत्र खड्डे आहेत। आज श्रमजीवी संघटनेने या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्यांनी या कार्यालयाला चपलांचा हार घातला। काही लोकांच्या दृष्टीने हा कायदा हातात घेणं प्रकार असेल, माझ्या दृष्टीने असं आहे की लोकांनी दगड मारायचे का? जर असे अधिकारी असतील, बेमुर्वत अधिकारी असतील, संवेदनाशून्य आणि प्रतिसाद न देणारे अधिकारी असतील तर अधिकाऱ्यांचं करायचं काय लोकांनी? हा शेवटी प्रश्न निर्माण होतो। ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम खातं यांची जी आत्मेवणी आहे याचा अतिरेक झालेला आहे आणि म्हणून आता 9:30-8 वाजायला आले तरी देखील जर वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी यायला तयार नसतील तर लोकांच्या वतीनं मी आंदोलन स्थगित करतो। लोकांना मी संघटनेला विनंती केली आणि पोलिसांनी मध्यस्थी केलेली आहे की उद्या 1 वाजेपर्यंत कार्यकारी अभियंता हे सर्व घेऊन जर आले नाहीत की याच्यावर आतापर्यंत झालेला खर्च किती आहे, काम न करता किती पैसे उचलले गेलेले, या सर्वांची माहिती जर दिली गेली नाही आणि रस्त्याच्या दुरुस्तीबाबत ठोस निर्णय झाला नाही तर 15 ऑगस्ट नंतर, कारण 15 ऑगस्टला हा अमृत महोत्सवी वर्ष आहे, जे स्वातंत्र्यवीर हुतात्मे या देशाकरता स्वातंत्र्याकरता लढले आणि मेले त्यांचं देखील फार महत्त्वाचं स्मरण या काळात करायचं आहे। शिवाय अमृत महोत्सवाचे अनेक कार्यक्रम संघटनेचे रक्त मिळवून घेण्याचे 15 ऑगस्ट नंतर मात्र भिवंडीचं कार्यालय, वाड्याचं कार्यालय आणि जवारचं कार्यकारी अभियंत्याचं कार्यालय हे उघडायला देणार नाही असा निर्धार जो संघटनेने केला आहे त्याला पूर्ण पाठिंबा आहे माझा।